नमस्कार. माझं नाव दीपेश बारसकर. आज अमर्याद सुखाच्या हव्यासापोटी आज आपला कोकणची गावं आज रिकामी झालेली दिसत आहेत. आज परदेशात सेटल होण्याच्या नादात आपण आपल्या मातीकडे आज दुर्लक्ष होते. आज खरंच वस्तुस्थिती आहे की आज एका वाडवडिलांच्या घरापासून 4-4 घरं निर्माण झालेली दिसत आहेत. पण काही गावकी आणि भावकीच्या वादांमुळे ती जी वाडवडिलांनी जी खुटी रोवली त्या वाडवडिलांच्या घरांकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं जाते. ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे की एका घरापासून 4-5 घरं निर्माण केली जात आहेत. पण ते वाडवडिलांचं मोडकळीच घर जे आज पडलेल्या अवस्थेत दिसते त्याच्याकडे कोणीचं लक्ष नाही आहे. तर माझी या कवितेच्या व्यासपीठावरून एक नम्रतेचं आव्हान आहे की या पडलेल्या घरांकडे आपण पुन्हा एकदा ती पुढच्या पिढ्यांसाठी जिवंत केली पाहिजेत, जतन केली पाहिजेत. आणि असंच एक माझ्या गावातलं एक पडके घर जे ते मी 20-25 वर्षांनी पाहत होतो आणि ते पडकं घर पाहिलं आणि माझ्यातला एक संवेदनशील कवी जागा झाला. माझ्या कवितेचं शीर्षक आहे संपून जाण्याआधी. संपून जाण्याआधी गावकी भावकीनं पाय ओढलं, गावकी भावकीनं पाय ओढलं, जावा जावानी घर फोडलं. कदाचित तिथं मुलं आहेत त्यांना जावा जावा म्हणजे नेमकं कळणार नाही. त्याला काल आपण नाटकामध्ये पण पाहिलं. जावा जावा म्हणजे एका वाक्यात सांगतो, जावा जावा म्हणजे भावाभावांमध्ये भांडणं लावणाऱ्या भावाभावांच्या बायका. असो गमतीचा विषय. गावकी भावकीनं पाय ओढलं, जावा जावानी घर फोडलं, गावकी भावकीनं पाय ओढलं, जावा जावानी घर फोडलं, भावा भावानी संसार मोडलं, वाड वडिलांचं घर सोडलं. गावकी भावकीनं पाय ओढलं, जावा जावानी घर फोडलं, भावा भावानी संसार मोडलं, वाड वडिलांचं घर सोडलं. दुभंगले घर, दुभंगले घर, दुभंगली मन, दुभंगले घर, दुभंगली मन, धुसफुसत्या धुरात घर सुन सुन. नाळ तुटली, नाळ तुटली घराची इष्टकीची, वैवाट सुटली पूर्वजांची गावाची. नाळ तुटली घराची इष्टकीची, वैवाट सुटली पूर्वजांची गावाची. परंपरेचे खांब तुटले, परंपरेचे खांब तुटले, संस्कृतीचा पाया खचला. परंपरेचे खांब तुटले, संस्कृतीचा पाया खचला, एका आड्यातल्या नात्यांचा सणांचा गोडवा विरला. वादळ पाऊस वारे झेलीत आता रडतय पडकं घर उन्हात. वादळ पाऊस वारे झेलीत आता रडतय पडकं घर उन्हात, कोसो मैल साद घालीत कुडतय मनातल्या मनात. वादळ पाऊस वारे झेलीत आता रडतय पडकं घर उन्हात, कोसो मैल साद घालीत कुडतय मनातल्या मनात. म्हणतय म्हणतय पुन्हा लिंपली जाईल का चूल, म्हणतय पुन्हा लिंपली जाईल का चूल, अंगणात रांगेल का वंशवेल. म्हणतय पुन्हा लिंपली जाईल का चूल, अंगणी रांगेल का वंशवेल. संपण्याआधी भावी पिढीनं विसरावं झालं गेलं, संपण्याआधी भावी पिढीनं विसरावं झालं गेलं. माती मोल होण्याआधी जपावे घर कुळ, माती मोल होण्याआधी जपावे घर कुळ. धन्यवाद.